ठीक आहे, थोड्या वेळ चालू ठेवून मग बघूया नंतर. ॐ अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकम्। हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिका कान्त राधा कान्त नमोऽस्तुते। तप्त काञ्चन गौराङ्गी राधे वृन्दावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। नमो विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामिन् इति नामिने। नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे। जय हो श्री कृष्ण चैतन्य प्रभो नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद। हरे कृष्णा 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 हरे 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 रामा राम रामा हरे हरे। हरे कृष्णा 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 हरे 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 रामा राम रामा हरे हरे। हरे कृष्णा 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 हरे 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 रामा राम रामा हरे हरे। सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप स्वागत आहे. आवाज येतोय का माझा व्यवस्थित? हो माताजी. ठीक आहे. सो थोडा मध्ये ब्रेक होतोय पण येतोय. येतोय ना? ठीक आहे. जर खूपच वाटला तर मग मी व्हिडिओ बंद करीन. हा. तर पुन्हा एकदा मनापासून क्षमस्व माझ्याकडून उशीर झाल्यामुळे, काही कामात अडकल्यामुळे. आणि सगळ्यांना पुन्हा एकदा मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोडगोड बोला. आपण व्हर्च्युअल तिळगुळ देऊया सगळ्यांना. आणि माताजी तुम्हाला पण मकर संक्रांतीच्या अनेक शुभेच्छा, घरच्या खूप सर्वांना धन्यवाद. खूप शुभेच्छा. धन्यवाद. खूप धन्यवाद तुम्हाला पण हरे सगळ्यांना, काही कृष्ण. सगळ्या घरच्यांना शुभेच्छा. तर श्री श्री राधा गोविंद यांच्या चरणी साष्टांग दंडवत करून, अं, त्यानंतर श्री गौरनीताई यांना साष्टांग दंडवत करून, श्री श्रीला प्रभुपाद यांच्या चरणी साष्टांग दंडवत करून, श्री गुरु महाराज आपले जयपताका स्वामी गुरु महाराज यांच्या चरणी साष्टांग दंडवत करून, श्री नामनिष्ठ प्रभूजींना साष्टांग दंडवत करून आणि इस्कॉनच्या सगळ्या टीमला सादर प्रणाम करून आपण आपल्या अध्ययन वर्गाला सुरुवात करूया. तर आपण मला वाटतं 14 अध्याय घेतले होते आणि आपण 15व्या अध्यायावर होतो. आपला अध्याय क्रमांक 5 चालू आहे. तर तिथे आपण कर्म संन्यास योगाबद्दल जाणतोय की कर्मयोग हा संन्यास योगापेक्षा कशा प्रकारे श्रेष्ठ आहे. कारण अर्जुनाला प्रश्न पडला होता की मग तुम्ही कर्म करायला तर सांगताय, पण एकीकडे तुम्ही सांगताय की शरीर नाही, तू आत्मा आहेस, मग काय करायचं आहे हे सगळं राज्य घेऊन, आणि कशासाठी हवंय हे सगळं. तर त्या दृष्टीने मग अर्जुनाला तो प्रश्न पडलाय की मग त्याग हा श्रेष्ठ आहे का कर्म करणं श्रेष्ठ आहे. इथे भगवंत सांगतायत की कर्मयोग हा श्रेष्ठ आहे, की त्याग करणं ही सुद्धा एक प्रक्रिया आहे, की जिथे तुम्ही कर्मापासून, जिथे तुम्ही या भौतिक जगतापासून दूर जाऊ शकता आणि स्वतःला पूर्णपणे विरक्त करू शकता. परंतु काय, तुम्ही तसं विरक्त होण्यापेक्षा कुठेतरी तुम्ही स्वतःच्या, जरा थोडे आवाजांची काळजी घ्या. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर अशा प्रकारे कर्म करणं याला भगवंत कुठेतरी श्रेष्ठ सांगतायत. आणि तेही कर्म कसं, तर कृष्ण भावना भावित कर्म, की भगवंतांच्या सेवेसाठी, भगवंतांच्या संतुष्टीसाठी केलेलं हे कर्म. आणि म्हणून ते निष्काम पद्धतीने केलेलं कर्म, की कुठल्याही प्रपंचापासून, आपल्या जबाबदाऱ्यांपासून दूर पळू नका. आणि म्हणून अर्जुनाला भगवंत सांगतायत पुन्हा पुन्हा, भगवंतांनी जेव्हा 4थ्याही अध्यायात संपताना, की तू निर्भीडपणे आता उठ आणि युद्ध कर. कारण कुठल्याही प्रकारे हे कर्म तुला करायचं आहे, ज्या यज्ञाला आपल्याला 4थ्या अध्यायामध्ये सांगितलंय की विहित यज्ञ तुझं पार पाडायचं आहे. आणि मग तू ब्राह्मण असू दे, क्षत्रिय असू दे, वैश्य असू दे, शूद्र असू दे, पण तुझा यज्ञ, तुझं हे जे कर्म आहे, हे विहित कर्म तुला पार पाडायचं आहे. आणि त्या प्रकारे भगवंत या 5व्याही अध्यायात आपल्याला कर्माविषयी सांगतात. नादते कस्यचित् पापं न चैव सुकृतं विदुः अज्ञानेनावृतं ज्ञानं तेन मुह्यन्ति जन्तवः. हरे कृष्ण. कोणाला वाचण्याची इच्छा आहे? हरे कृष्ण. माताजी मी वाचू? हो, वाचा माताजी. हरे कृष्ण. तसेच भगवंत कोणाचाही पाप किंवा पुण्यकर्म ग्रहण करीत नाहीत.
तथापि देहधारी जीव हे त्यांच्या वास्तविक ज्ञान आच्छादित असणाऱ्या अज्ञानामुळे मोहित होतात. तात्पर्य: संस्कृत शब्द विभू म्हणजे अमर्यादित, पूर्ण ज्ञान, ऐश्वर, बल, यश, सौंदर्य आणि वैराग्याने पूर्णपणे असणारे भगवंत होत. ते आत्माराम आहेत आणि पुण्य किंवा पापकर्मांनी कधीच विचलित होत नाहीत. ते कोणत्याही जीवासाठी विशिष्ट परिस्थिती निर्माण करीत नाहीत, परंतु अज्ञानाने मोहित झाल्यामुळे जीव विशिष्ट परिस्थितीत राहण्याची इच्छा करतो आणि याप्रमाणे त्याच्या कर्माची किंवा कर्मफलांची शृंखला सुरू होते. जीव हा रूप जीव हा पराप्रकृती रूप असल्यामुळे ज्ञानमयी असतो. तरीही त्याची शक्ती मर्यादित असल्याकारणाने तो तो अज्ञानाने प्रभावित होऊ शकतो. भगवंत सर्व शक्तिमान आहेत, पण जीव सर्व शक्तिमान नाही. भगवंत हे विभू किंवा सर्वज्ञ आहेत, तर जीव हा अनुरूप आहे. जीव हा चेतन असल्यामुळे स्वतंत्र इच्छा करू शकतो. अशा इच्छेची पूर्तता मात्र सर्व शक्तिमान भगवंताद्वारेच आणि अ, केली जाते आणि म्हणून जेव्हा जीव आपल्यासाठी इच्छा करणाऱ्यामध्ये गोंधळून जातो, तेव्हा भगवंत जीवाला त्याच्या इच्छा पूर्ण करण्याची मुभा देतात. परंतु जीवाने केलेल्या इच्छेमुळे विशिष्ट परिस्थिती रूप निर्माण होणाऱ्या कर्मांना आणि कर्मफलांना भगवंत जबाबदार नसतात. यास्तव भ्रमित अवस्थेमध्ये देखील देहधारी जीव अनुषंगिक भौतिक देहाशी स्वतः ते तादात्म्य करतो आणि जीवनातील क्षणभंगूर सुखदुःखांच्या अधीन होतो. भगवंत हे परमात्म्या रूपाने जीवाचे नित्य सहचर आहेत आणि म्हणून ज्याप्रमाणे मनुष्य फुलांच्या सान्निध्यात राहून फुलांचा सुगंध घेऊ शकतो, त्याप्रमाणे भगवंत प्रत्येक जीवाच्या इच्छा जाणू शकतात. इच्छा हे जीवाच्या बद्ध अवस्थेचं सूक्ष्म रूप आहे. भगवंत जीवाच्या योग्यतेप्रमाणे त्याची इच्छा पूर्ण करतात. मनुष्य पुष्कळ योजना करतो आणि परमेश्वर त्या पूर्ण करतो असे नाही. म्हणून आपली इच्छा पूर्ण करण्याइतपत जीव शक्तिमान नाही. तथापि भगवंत सर्व इच्छांची पूर्तता करू शकतात आणि समभाव असला. सर्वांकडे समभाव असल्यामुळे ते सूक्ष्मरित्या स्वतंत्र असणाऱ्या जीवांच्या इच्छांमध्ये व्यत्यय आणीत नाहीत. तरीही जेव्हा मनुष्य श्रीकृष्णांच्या प्राप्तीची इच्छा करतो, तेव्हा भगवंत त्याची विशेष काळजी घेतात आणि त्याला अशी इच्छा करण्यास प्रेरित करतात की जेणेकरून जीव भगवत प्राप्ती करू शकेल आणि नित्य आनंदी होऊ शकेल. म्हणून वैदिक मंत्र सांगतात की एष उ हेव हेव साधु कर्म करायती तम यमेभ्यो लोकेभ्य उन्निशिष्यते निनिष्यते उन्निनिष्यते एवं एष एष उ एवा साधू एष उ एवा साधु कर्म करायती यमधो निनिष्यते. भगवंत जीवाला पुण्यकर्मामध्ये कार्यरत करतात जेणेकरून त्याची उन्नती होऊ शकेल आणि तेच जीवाला पापकर्मामध्ये कार्यरत करतात जेणेकरून ते नरकात जातील. Yes. अज्ञो जंतुर्निशो निशो यत्मा नमः सुख दुःख योगो हो. ईश्वर ईश प्रेरितो गच्छेत अच्छा. स्वर्ग वाश्व भ्रमेव च. हम्म. जीव आपल्या सुखदुःखांमध्ये पूर्णपणे अवलंबून आहे. ज्याप्रमाणे वायूद्वारे ढग ओढले जातात, त्याचप्रमाणे भगवंतांच्या इच्छेद्वारे जीव स्वर्ग किंवा नरकामध्ये जाऊ शकतो. म्हणून देहधारी जीवाची कृष्ण भावनेची उपेक्षा करण्याची अनादी कालापासून चालत असलेली इच्छाच त्याच्या भ्रमित होण्यास कारणीभूत होते. म्हणून स्वरूपतः जीव जरी सच्चिदानंद असला तरी त्याचा सूक्ष्म तत्वामुळे त्याला भगवत
सेवेचे वास्तविक मूळ स्वरूपाचे विस्मरण होते आणि अज्ञानग्रस्त होतो. अज्ञानाच्या प्रभावामुळे जीव म्हणतो की भगवंत हेच आपल्या बद्धावस्थेसाठी जबाबदार आहेत. वेदांत सूत्र याला पुष्टी देते. अ, वैषम्य निर्गुण्ये न सापेक्ष तत्वा तथा ही दर्शयती. वास्तविकपणे भगवंत कोणाचाही द्वेष करीत नाहीत आणि कोणावरही आसक्तीभावी ठेवत नाहीत. केवळ वरकरणी असे दिसते. हरे कृष्ण. हरे कृष्ण, हरे कृष्ण. धन्यवाद माताजी. तात्पर्य खूप छान आहे हे. मी आधी ऍक्च्युली पुढचा पॅरेग्राफच वाचायला सांगणार होती, पण सगळ्या तात्पर्यामध्ये प्रभुपादांनी खूप सुंदर समजावून सांगितलंय. कारण ज्या अनुवादामध्ये तुम्हाला दिसतं की भगवंत कोणाचंही पाप किंवा पुण्य याच्यावर भगवंतांचा कुणाचंही पाप पुण्यकर्म ग्रहण करत नाही आणि देहधारी जीव हे त्यांच्या वास्तविक ज्ञान आच्छादित करणाऱ्या अज्ञानामुळे मोहित होतात. कारण कसं आहे की ज्ञान देतंय, ज्ञान दिलेलं आहे भगवंतांनी, पण जर ते ज्ञान न घेता ते कुठेतरी दुर्लक्षित करून आणि कुठेतरी त्यापासून वंचित होऊन ज्या अज्ञानाने मनुष्य कुठे ओढला जातोय, तर या भौतिकतेमध्ये ओढला जातोय. कारण जे वास्तविक ज्ञान आहे भगवंतांनी जे दिलेलं आहे, शरीर नाही आत्मा आहेस, तिथे अजूनही मनुष्याला नाहीये. ज्याला ज्याला ते ज्ञान नाहीये तो कुठेतरी शारीरिक भावनेशीच निगडीत राहतो. आणि म्हणून कसं दिलेलं आहे की भगवंत म्हणतात, भगवंत हे विभू आहे आणि जीव हा अणू आहे. जसं आपण आता बाकी या श्लोकांमध्ये याचा अर्थ जाणून घेतोय की जीव हा भगवंतांचाच अंश आहे. आणि म्हणून जेव्हा अंश म्हणतो तेव्हा तो अणू आहे, त्याचं अणुरूप आहे. आणि म्हणूनच की कितीही झालं तरीही अज्ञानाने मोहित झाल्यामुळे जीव विशिष्ट परिस्थितीत राहण्याची इच्छा करतो आणि त्याप्रमाणे त्याच्या कर्माची आणि कर्मफलांची शृंखला सुरू होते. जीव हा पराप्रकृती रूप असल्यामुळे, कारण कसं आहे की 7व्या अध्यायामध्ये जेव्हा आपण जाणून घेऊ, भगवंतांच्या दोन शक्ती आहेत, ज्या पराशक्ती आणि अपराशक्ती. परा ही भगवंतांची श्रेष्ठ शक्ती आहे जी आध्यात्मिक आहे आणि अपरा ही भगवंतांची कनिष्ठ शक्ती आहे जी भौतिक शक्ती आहे. दोन्हीही भगवंतांच्याच निर्मिती आहे. परंतु जीव हा कुणाचा अंश आहे, तर जीव हा पराप्रकृतीचा भाग आहे. जीव हा आध्यात्मिक आहे, मूळ आध्यात्मिक आहे. फक्त तो तटस्थ शक्तीवर बसलेला आहे आणि तो कुठेतरी स्वतःला फक्त त्या भौतिकतेमध्ये ओढून घेतोय. का? कारण वास्तविक ज्ञानाची त्याला कुठेतरी तिथे कुठेतरी तो वास्तविक ज्ञानापासून वंचित आहे आणि म्हणून तो भौतिकतेमध्ये खेचला जातोय. कशामुळे? तर तो इच्छेमुळे. कारण भगवंतांनी जी सूक्ष्म सूट दिलेली आहे ना, इच्छा करण्याची जी सूट दिलेली आहे, त्या इच्छा करण्याच्या सूट दिल्यामुळे भगवान जीव हा ही इच्छा करतो आहे की त्याला त्या सुखदुःखांच्या त्या शृंखलेमध्येच राहायचंय. तो स्वतःच्या कर्मांमध्ये अडकला जातोय. कारण काय होतंय? कारण ती जी इच्छा दिलेली आहे त्या इच्छानुसार त्याला सर्व उपभोगायचंय. मग उपभोगण्यासाठी काय होतंय? तो पुन्हा पुन्हा त्या भौतिकतेमध्ये जन्म घेतोय आणि मग पुन्हा पुन्हा त्या कर्मांच्या शृंखलेमध्ये. आणि मग इथे पुढे जाऊन आपल्याला जाणायचं आहे की भगवंत याला मुभा देतात. कारण कसं आहे, भगवंत जे योग्य आहे ना तेच देतील, तुम्हाला पाहिजे आहे ते नाही मिळणार. आणि भगवंत ती इच्छा भगवंतच पूर्ण करणार आहे. ज्याच्या त्याच्या कर्मानुसार ती इच्छा भगवंत पूर्ण करत असतात. आणि म्हणूनच त्याप्रमाणे जर जीवाची इच्छा असेल की मग जसं म्हटलंय ना की भगवंत यामध्ये इंटरफिअर करत नाही की तुम्ही काय इच्छा करावी, हे हे भगवंत याच्यात इंटरफिअर करत नाही. म्हणून त्याच्या परिणामांनाही तुम्ही भगवंतांना जबाबदार धरू नका. आणि म्हणूनच भगवंत जीवाच्या योग्यतेप्रमाणे त्यांची इच्छा पूर्ण करतात. मनुष्य पुष्कळ योजना करतो आणि परमेश्वर त्या पूर्ण करतो असे नाही. मॅन प्रपोजेस, गॉड डिस्पोजेस, आपण म्हणतो, आपली ही म्हण आहे. कारण कितीही म्हटलं तरी आपण अनेक प्लॅन केले तरी बघा उद्या काय घडणार आहे, उद्याचा प्लॅन करून ठेवला तरी ते त्याप्रमाणे घडेलच अशी शाश्वती नाही. जोपर्यंत त्यांची इच्छा होत नाही, जोपर्यंत भगवंत ते ग्रँड करत नाहीत. आणि म्हणूनच उपद्रष्टा आणि अनुमंता की भगवंत डायरेक्ट इंटरफिअर करत नाही तुमच्या इच्छेमध्ये. तुम्ही इच्छा करताय, करा तुम्ही, हे पाहिजे ते पाहिजे ते पाहिजे, तुमच्या योग्यतेप्रमाणे त्या इच्छाही केल्या जातील. पण म्हणून तुम्हाला हवंय ते मिळणार नाही. तुम्ही प्लॅन केलाय आणि तो भगवंतानी सँक्शन केला नाही, असं होऊ शकत नाही. परंतु आपली इच्छा पूर्ण करण्याइतपत जीव शक्तिमान नाही. तो जीव करू शकतो का? ते प्लॅन केले ते तसेच तडीस नेण्यास जीव आहे का? नाही. जर तिथे नसेल होणार तर नाही, जीव काहीच करू शकत नाही. कारण तथापि भगवंत सर्व इच्छांची पूर्णता करू शकतात. सर्वांसाठी भगवंतांकडे समभाव असल्यामुळे सूक्ष्मरित्या स्वतंत्र असणाऱ्या जीवांच्या इच्छांमध्ये ते व्यत्यय आणत नाहीत. तरीही जेव्हा मनुष्य श्रीकृष्णांच्या प्राप्तीची इच्छा करतो तेव्हा भगवंत त्याची विशेष काळजी घेतात आणि त्याला अशी इच्छा करण्यास प्रेरित करतात की जेणेकरून जीव भगवत प्राप्ती करू शकेल आणि नित्य आनंदी राहू शकेल. कारण भगवंतांना सच्चित आनंद अशा त्या
गोकुळ वृंदावन गोलोक वृंदावनामध्ये भगवंतांना आपण हवी आहोत. आणि म्हणूनच भगवंत म्हणतायत की जो भगवंतांच्या प्राप्तीची इच्छा करतो तो मात्र भगवंतांसाठी निश्चितच विशेष असतो. कारण भगवंतांनी जे ज्ञानच दिलेलं आहे हो, त्याला कुठेतरी अवहेल, त्याला कुठेतरी डावलून मग तुम्ही जर फक्त त्या भौतिकतेमध्येच गुंतून राहिलात, तर तिथे मात्र भगवंतांचं काहीच तुमच्यावरती सक्ती नाहीये आणि भगवंत लादतही नाहीये तुम्हाला स्वतःवरती की तुम्ही हे हवा, तुम्ही तेच करा, तुम्ही असंच करा, तुम्ही तसंच करा. नाही, भगवंतांनी ज्ञान दिलेलं आहे. तुम्हाला जे हवं आहे ती तुमच्या कर्माप्रमाणे तुम्ही ती इच्छा करता की मला हे उपभोगायचं आहे आणि मला हे मिळवायचं आहे. मग त्याप्रमाणे त्याच्या परिणामांनाही सामोरे जा. कारण त्याला भगवंतांना तुम्ही जबाबदार धरू नका. कारण भगवंतांनी सांगितलं नाही तुम्हाला तुम्ही हे कर्म करा म्हणून. पण भगवंत तुम्हाला गाईड करतायत. त्या गायडन्सला तुम्ही नीटपणे व्यवस्थितपणे जो जाणेल तोच वास्तविक ज्ञान जाणू शकेल. भगवंत जीवाला पुण्यकर्मामध्ये कार्यरत करतात जेणेकरून त्याची उन्नती होऊ शकेल आणि तेच जीवाला पापकर्मामध्ये कार्यरत करतात जेणेकरून तो नरकात जाईल. कारण का? कारण ती त्याची इच्छा आहे पुन्हा. आणि म्हणून भगवंत तीही सँक्शन करतात. कारण शेवटी त्याच्या कर्माप्रमाणे, त्याच्या योग्यतेप्रमाणे तो ती इच्छा करतोय. ती इच्छा करण्याची सूट भगवंताने दिलेली आहे. मग त्यामुळे उपद्रष्टा आणि हनुमंता मग त्याच्या कर्माप्रमाणे, त्याच्या ज्या कर्मामध्ये ते भोग असतील तर त्याप्रमाणे ती सँक्शन केली जाते आणि तो पापकर्मामध्ये कार्यरत होतो. आणि मग त्याप्रमाणे तो नरकातच जातो. कारण तो कुठेतरी कृष्ण भावनेमध्ये येण्याला नाकारतो. तो कृष्ण भावना नाकारतो, तो भगवंतांचं अस्तित्वच नाकारतो. मग तिथे काहीच करू शकत नाहीत भगवंत. हे हे जाणून घ्यायचं आहे. आणि म्हणूनच भगवंतांच्या इच्छेद्वारे जीव स्वर्ग किंवा नरकामध्ये जाऊ शकतो. म्हणून देहधारी जीवाची कृष्ण भावनेची उपेक्षा करण्याची अनादी कालापासून चालत आलेली इच्छाच त्याच्या भ्रमित होण्यास कारणीभूत ठरते. कारण तो कुठेतरी उपेक्षित आहे. कशापासून? कृष्ण भावनेपासून. कारण त्याला काय करायचंय? त्याला भौतिक तेव्हा उपभोगायचंय, त्याला त्याच्या इच्छा उपभोगायचे. मला हे हवंय, मला ते हवंय, मला पुढच्या, मला असं करायचंय, मला अजून असं ते करायचंय, माझी ही इच्छा अशी. मग बऱ्याच जणांची बकेट लिस्ट असते, मला हे पाहिजे, मला ते हवं आहे, हे पूर्ण करायचं आहे. मग बऱ्याच इच्छा असतात. मग त्या इच्छा पूर्ण करण्यामध्येच ते गुंतलेले असतात. मग त्या झाल्या नाही झाल्या त्याप्रमाणे मग ते पुन्हा त्या जन्मचक्रामध्ये अडकतात. जीव जरी सच्चिदानंद असला तरी त्याच्या सूक्ष्मत्वामुळे मात्र त्याला भगवत सेवेच्या वास्तविक मूळ स्वरूपाचे विस्मरण होते. कारण त्याला भगवत स्वरूपाचं विस्मरण झालंय. म्हणून तर तो भौतिकतेमध्ये गुंततोय ना, अजून अजून गुंततोय. कारण का? अज्ञानाच्या प्रभावामुळे जीव म्हणतो की भगवंत हेच आपल्या बद्धावस्थेत स्टारिंग होते. कारण तिथे त्याला ज्ञानच नाहीये ना. तो स्वतःलाच भगवंत कुठेतरी समजतोय. एकतर काही काही जे मायावादी आहेत ते स्वतःलाच भगवंत समजतात. आणि ज्यांना ज्ञान नाहीये ते भगवंताला जबाबदार धरतायत की हे देवामुळेच झालंय, हे असं देवा. पण अशा वेळेला काही चांगलं झालं तर मग हे माझ्यासाठीच असं नाही. पण जेव्हा वाईट झालं तर मीच का? हा प्रश्न का विचारला जातो मग? कारण तिथे मग देवाला दोषी ठरलं जातं. का? तुम्हाला सांगितलंय का? तुम्ही तुमच्या मनाप्रमाणे वागताय, तुम्ही तुमच्या मनाप्रमाणे इच्छा करताय. अशा प्रकारे जाणून घ्यायचं आहे. ही जी भावना आहे ना, ती भावना महत्वाची आहे. आणि म्हणूनच जे काही दिसतं आहे तसंच ते नसतं. कारण हे वरकरणी असं दिसतं. पण हे कुठेतरी काय असतं, भगवंतांना कुठलीही आसक्ती नाही म्हणून तर सगळं कर्म केली आहे. पण त्या कर्मापासून काही उपभोगायचा प्रयत्न केलाय का भगवंतांनी? नाही. कारण ते षड ऐश्वर्य परिपूर्ण आहेत. त्यांच्याकडे काय कमी आहे? श्रीमंती आहे, ज्ञान आहे, सौंदर्य आहे, सगळ्याची परिपूर्णता आहे. पूर्णम पूर्णमिदस्य. त्यांच्यापासून काहीही निर्माण झालं तरी ते पूर्ण आहे. त्यांच्यापासून अपूर्ण असं काही नाही. म्हणून भगवंतांपासून निर्माण झालं म्हणून भगवंत आता इनकम्प्लीट आहेत ना. ही इज ऑलवेज कम्प्लीट. ही इज कम्प्लिटली कम्प्लीट. आणि त्याच्यामुळे मग तिथे कुठेच हा प्रश्न येत नाही की तिथे कुठे पार्शालिटी पण नाही. फक्त मात्र भक्तांसाठी भगवंत विशेष आहे. आणि भगवंतांनाही भक्त विशेष आहे. हे महत्वाचं आहे. हे नातं मात्र डेफिनेटली काहीतरी वेगळं आहे. ठीक आहे. So आपण पुढे जातोय. ज्ञानेन तू तदज्ञानं येषां नाशीतमात्मनः तेषामादित्यवत् ज्ञानं प्रकाशयति तत्परम्. सगळ्यांना पटतंय का? काही शंका आहे याच्यामध्ये? काही विचारायचं आहे का आधीच्या श्लोकामध्ये? नाही नाही नाही. पटतंय सगळ्यांना? जमस्तंय? हो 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 हो. अगदी. समजतंय? ठीक आहे. काही असेल मनामध्ये शंका तर नक्की विचारा. त्या त्या वेळेला काही विचारायची असेल तरी हरकत नाही. ठीक आहे. कोणाला वाचायची इच्छा आहे का? मनीषा माताजी वाचणार? हा, वाचते. हरे कृष्ण. पर हरे कृष्ण. परंतु जेव्हा अज्ञानाचा नाश करणाऱ्या ज्ञानाने जीव प्रबुद्ध होतो, तेव्हा त्याप्रमाणे सूर्य दिवसा सर्व वस्तूंना प्रकाशित करतो, त्याप्रमाणे त्याचे ज्ञान सर्व गोष्टी प्रकट करते. तात्पर्य: श्रीकृष्णांना जे विसरले आहेत ते निश्चितच भ्रमित झालेले असतात, परंतु जे कृष्ण भावना भावित असतात ते मुळीच भ्रमित नसतात. भगवद्गीतेमध्ये सांगण्यात आले आहे की सर्व ज्ञान प्लवेन ज्ञानाग्निः सर्व कर्माणि
आणि नही ज्ञानेन सदृशम. नही ज्ञानेन सदृशम. ज्ञान हे सदैव महत्वपूर्ण आहे आणि ते ज्ञान म्हणजे काय आहे? 7व्या अध्यायातील 19व्या श्लोकामध्ये सांगितल्याप्रमाणे परिपूर्ण ज्ञानाची प्राप्ती मनुष्य जेव्हा श्रीकृष्णांना शरण जातो तेव्हा होते. बहुनाम जन्मनां म्हणते ज्ञानवान माम प्रपद्यते. अनेक जन्मांनंतर जेव्हा परिपूर्ण ज्ञानी मनुष्य श्रीकृष्णांना शरण जातो किंवा जेव्हा कृष्ण भावनेची प्राप्ती करतो तेव्हा तेव्हा ज्याप्रमाणे सूर्य दिवसा सर्व गोष्टी प्रकाशित करतो त्याप्रमाणे त्या मनुष्याला सर्व गोष्टी प्रकट होतात. जीव विविध प्रकारे मोहित होतो. उदाहरणार्थ, जेव्हा तो स्वतःला मूर्खपणे भगवंत समजतो तेव्हा वास्तविकपणे तो अज्ञानाच्या जंजाळात पडतो. जर जीव हा परमेश्वर असेल तर तो अज्ञानाने मोहित कसा होऊ शकतो? भगवंत अज्ञानाने मोहग्रस्त होतात काय? जर तसे असेल तर अज्ञान किंवा सैतान भगवंतापेक्षाही श्रेष्ठ असले पाहिजे. वास्तविक ज्ञानाची प्राप्ती परिपूर्ण कृष्ण भावना भावित मनुष्याकडून होऊ शकते. म्हणून मनुष्याने असा प्रमाणित आध्यात्मिक गुरु शोधला पाहिजे आणि त्याच्या मार्गदर्शनाखाली कृष्ण भावनेचे ज्ञान जाणून घेतले पाहिजे. कारण ज्याप्रमाणे सूर्य अंधकार करतो, दूर अंधकार दूर करतो. करतो, त्याप्रमाणे कृष्ण भावना निश्चितपणे सर्व अज्ञान दूर करते. आपण शरीर नाही, शरीराच्या अतीत आहोत याचे पूर्ण ज्ञान जरी मनुष्याला असले तरी कदाचित त्याला आत्मा आणि परमात्मा यांच्यामध्ये भेद करता येणार नाही. तरीही जर त्याने परिपूर्ण प्रमाणित कृष्ण भावना भावित आध्यात्मिक गुरुचा आश्रय घेण्याची काळजी घेतली तर तो सर्व गोष्टी योग्य प्रकारे जाणू शकतो. जेव्हा मनुष्य प्रत्यक्षपणे भगवंताच्या प्रतिनिधीला भेटतो तेव्हाच त्याला भगवंत आणि आपला भगवंताशी असणारा संबंध याचे ज्ञान होऊ शकते. भगवंताच्या प्रतिनिधीला जरी भगवंताप्रमाणेच आदर दिला जात असला तरी तो स्वतः भगवंत असल्याचा दावा कधीच करीत नाही, कारण त्याला भगवंताचे ज्ञान असते. मनुष्याने जीव आणि भगवंत आणला पाहिजे. म्हणून भगवान श्रीकृष्ण दुसऱ्या अध्यायात सांगतात की तर प्रत्येक जीवाला तसेच भगवंतांनाही स्वतंत्र वैयक्तिक अस्तित्व असते. वर्तमान काळी त्यांना वैयक्तिक अस्तित्व आहे आणि मुक्तीनंतरही भविष्य काळात त्यांना स्वतंत्र वैयक्तिक अस्तित्व असते. रात्रीच्या अंधारामुळे आपण असल्याप्रमाणे पाहतो, परंतु दिवसा जेव्हा सूर्योदय होतो तेव्हा आपण प्रत्येक गोष्टीचे वास्तविक स्वरूप पाहतो. आध्यात्मिक जीवनामध्ये वैयक्तिक स्वातंत्र्य आणि स्वरूप जाणणे म्हणजेच वास्तविक ज्ञान होय. हरे कृष्णा माताजी. हरे कृष्ण, हरे कृष्ण. योजना माताजी, सायली माताजी, आधीच्या श्लोकाविषयी काही मनामध्ये शंका आहेत का? प्रश्न आहेत का? मृणालिनी हरे माताजी, कृष्ण माताजी. नाही नाही कळलंय. सगळं कळलंय? येस. ओके, हो हो. ठीक आहे. सो इथे भगवंत म्हणतायत की पुन्हा अज्ञानाचं जो ज्ञानाने प्रकाशित होतो आहे, जो अज्ञानाचा नाश करणाऱ्या ज्ञानाने जेव्हा प्रबुद्ध होतो तेव्हा सूर्य दिवसा सगळ्या वस्तूंना जसा प्रकाशित करतो तसं हे ज्ञान सगळं क्लिअर करतं की काय वास्तविक आहे. कारण रात्रीच्या अंधारामध्ये जे क्लिअर होत नाही, बऱ्याच गोष्टी आपल्याला चाचपडत जायला लागतात. जेव्हा ते ज्ञान, जेव्हा उजेड होतो तेव्हा ते ज्ञान ज्याप्रमाणे सगळ्या गोष्टींचा खुलासा योग्यपणे होऊ शकतो त्याप्रमाणे इथे उपमा दिलेली आहे. आणि अशा प्रकारचा अनेक जन्मानंतर जेव्हा परिपूर्ण ज्ञानी मनुष्य श्रीकृष्णांना शरण जातो किंवा जेव्हा कृष्ण भावनेची प्राप्ती करतो तेव्हा त्याप्रमाणे सूर्य दिवसा गोष्टी प्रकाशित करतो त्याप्रमाणे सर्व त्या मनुष्याला वास्तविक बघा, ज्ञान एनलायटन्स यू, नॉलेज एनलायटन्स यू. ज्ञान अंधकार दूर करतं. कारण तुमच्या मनामध्ये नोशन्स असतात, हो, तुमच्या मनामध्ये आयडिओलॉजीज असतात, तुमच्या मनामध्ये बऱ्याच अशा प्रकारच्या गोष्टींचं तुम्ही स्वतःच काहीतरी डेफिनेशन्स केलेली असतात की ज्या प्रत्यक्षात नसतातच. पण जेव्हा तुम्हाला त्या वास्तविकतेची प्रचिती येते, जेव्हा तुम्हाला त्या वास्तविक ज्ञानाची जाणीव होते तेव्हा निश्चितच कुठेतरी त्या गोष्टीला तुम्हाला खुलासा मिळतो. येतोय माझा आवाज क्लिअर? हो हो. हा, ठीक. सो अशा प्रकारे या जी विविध प्रकारे मोहित होतो कशामुळे, तर ज्याप्रमाणे सूर्य दिवसा सर्व गोष्टी प्रकाश करतो त्याप्रमाणे त्या मनुष्याला सर्व गोष्टी प्रकट होतात. जी विविध प्रकारे मोहित होतो, उदाहरणार्थ तो स्वतःला मूर्खपणे भगवंत समजतो तेव्हा वास्तविकपणे तो अज्ञानाच्या जंजाळात सापडलेला असतो. जीव परमेश्वर असेल तर तो अज्ञानाने मोहित का होऊ शकतो? जर तो जीव जर स्वतःला, म्हणून तर भगवंतांनी सांगितलंय ना
की जे स्वतःला दैवी समजत आहेत, म्हणून जो विश्वरूप दर्शन दाखवलेलं आहे किंवा जे ऐश्वर दाखवलेलं आहे भगवंतानी, ते तिथे अर्जुनाने का विचारलंय? कारण की कुठेतरी दैवी आहात ना, मग दाखवा विश्वरूप तुमचं. आहे का तुमच्यामध्ये सगळं चराचर? किंवा मग का तुम्ही अज्ञानाने मोहित होताय? का तुम्ही त्या भौतिकतेमध्ये अडकताय? स्वतः तर तुम्ही एकीकडे, म्हणून आपण त्या मिथ्याचाराला जेव्हा बघतो की सिगरेट फुंकतोय, हातामध्ये मोबाईल फोन आहे आणि भगवी वस्त्र धारण केली, हा मिथ्याचार आहे हो. फक्त दाखवायला सुपरफिशियली कुठेतरी साधू दाखवते, पण आतून काय? आतून सगळं हवंय, हे हवंय, ते हवंय. अज्ञानाने मोहित आहे कारण मनुष्य. आणि म्हणूनच भगवान कधी होत आहेत का? भगवंत कधी अज्ञानाने मोहित होत आहेत का? नाही. पण हे सगळं जाणण्यासाठी हे असंच नाही मिळते ज्ञान. म्हणून एका उत्तम आध्यात्मिक गुरुची गरज आहे, ज्यांनी हे जाणलेलं असतं, ज्यांनी याची पूर्णपणे प्रचिती घेतलेली असते. म्हणूनच डायरेक्ट आपण भगवंतांना नाही जाणू शकत. कुठेतरी तो माध्यम असतं, ते आध्यात्मिक गुरुच असतं. आणि म्हणून उत्तम आध्यात्मिक गुरु, ज्याला परिपूर्ण ज्ञान आहे, ज्याला वास्तविकतेचं ज्ञान आहे, तो निश्चितच आपल्याला त्या मार्गावरती नेऊ शकतो. हळूहळू का होईना, आपण बेबी स्टेप्सनी त्या मार्गावरती जाऊ शकतो. हे जाणणं महत्वाचं आहे. आणि म्हणूनच कृष्ण भावना मात्र निश्चितच हे अज्ञान दूर करते. पण म्हणून म्हणून म्हटलंय ना, की आता जे ज्ञान आहे, शरीर नाही आत्मा आहेच, आणि म्हणून मनुष्याला जर असले तरी कदाचित त्याला आत्मा आणि परमात्मा, म्हणजे जीव नाही, तू शरीर नाही, आत्मा आहेस, हे कळत असलं तरी त्या आत्मा आणि परमात्म्यामधला फरक काही कळत नाही. कारण आत्म्यालाच परमात्मा समजतो आहे, मीच देव आहे आणि माझ्याकडे त्या दैवी शक्ती आहे. अशाप्रमाणे सगळ्या मी आणि अहम या सगळ्या खोट्या अहंकारामध्ये तो दडलेला असतो. परंतु हे उत्तम आध्यात्मिक गुरुकडे नसतं. उत्तम आध्यात्मिक गुरु हा स्वतःला सेवक म्हणत असतो. म्हणून जे मी प्रभुपादांचं उदाहरण दिलं तुम्हाला मध्ये, की प्रभुपादांनी एका त्याला विचारलं, मग तुम्ही स्वतःला फर्स्ट क्लास समजत असाल, जेव्हा त्यांना 3 कॅटेगरीज सांगितल्या, फर्स्ट क्लास डिवोटीज, सेकंड क्लास डिवोटीज, थर्ड क्लास डिवोटीज. मग ते म्हणत होते की जर असे असाल तर तुम्ही स्वतःला फर्स्ट क्लास डिवोटीज समजता, कारण तुम्ही असं करता, तुम्ही तसं करता. आणि म्हणूनच मग तेव्हा प्रभुपादांनी उत्तर दिलेलं आहे की नाही, मी दास आहे, मी सेवक आहे त्यांचा. म्हणजे ज्या कोणी, मला वाटतं एक कोणी एखादी सेलिब्रिटीचं नाव घेतलं किंवा काही, तर तुम्ही त्यांच्यापेक्षा पण श्रेष्ठ आहात. नाही, मी त्यांचा सेवक आहे. मी भगवंतांचा सेवकच आहे. दासानु दासा दास. म्हणून उत्तम आध्यात्मिक गुरु स्वतःला कधीही दैवी म्हणणार नाही. मी देव आहे आणि मला नमस्कार करा, मी गुरु आहे तुमचा, असं कुठल्याही गुरुकडून तुम्ही जाणून घेणार नाही. इस्कॉन मध्ये तर तुम्ही जाल तेव्हा की ते गुरु आहेत, म्हणून तुम्हाला ते त्यांना तेवढा रिस्पेक्ट द्यायचा आहे, त्याप्रमाणे संबोधायचं आहे. पण याचा अर्थ त्यांच्याकडे ते ऍटिट्यूड कधीच नसतं, हे तुम्हाला कधीच बघायला मिळतं. म्हणून भगवंतांच्या प्रतिनिधीला जरी भगवंतांप्रमाणे आदर दिला, तरी तो स्वतःला भगवंत असल्याचा दावा कधीच करत नाही, कारण त्याला भगवंतांचं ज्ञान असतं. मनुष्याने जीव आणि भगवंत यातील भेद जाणला पाहिजे. म्हणून भगवान श्रीकृष्ण दुसऱ्या अध्यायात सांगतात की प्रत्येक जीवाला, तसेच भगवंतांनाही स्वतंत्र वैयक्तिक अस्तित्व असते. म्हणूनच आपण एकरूप होऊ शकत नाही. पुन्हा तेच सांगते की एक थेंब आणि अख्खा समुद्र, खारटपणा हा तोच आहे, पण म्हणून परिमाण वेगळं आहे, हे जाणा. म्हणून आपण श्रीकृष्ण नाही, आपण दैवी नाही, पण आपलं अस्तित्व वेगळं आहे. आपण ममई वांश जीव, आपण ममई वांश, आपण त्यांचे अंश आहोत. आपण त्यांच्यापासूनच आहोत. आपण ते बीज देणारे पिता आहेत. त्यांच्यापासूनच ही सृष्टी आहे. ब्रह्मा हे जरी पिता असले तरी ते दुसरे पिता आहे, पण प्रत्यक्ष पिता कोण आहे? भगवंत आहे. आणि म्हणूनच ममई वांशो जीव लोके जीवभूत सनातन, की सनातन का आहोत आपण? कारण भगवंतांचे अंश आहोत. ममई वांशो म्हणून अंश म्हटलेला आहे, की म्हणून पूर्ण असं म्हटलेलं नाही. हे जाणून घ्यायचंय, तो अंश आहोत. आणि तो अंशही आध्यात्मिकच आहे, सनातनच आहे. आणि म्हणूनच आपण जेव्हा दिवसा सूर्योदय होतं, तेव्हा आपण प्रत्येक गोष्टीचे वास्तविक स्वरूप पाहतो. आध्यात्मिक जीवनामध्ये वैयक्तिक स्वातंत्र्य काय आहे, हे जे सूक्ष्म स्वातंत्र्य दिलेलं आहे, ते काय आहे नक्की, आणि त्याचा कसा वापर करायचा आहे, आणि स्वरूप जाणणे, की आपली काय परिस्थिती आणि आपण काय आहोत, आपण कुठली पोझिशन आहे आपली, हे जाणणं हे तत्काळ शक्य होतं. जे त्यालाच वास्तविक ज्ञान म्हटले. ती ती फॅक्ट तुम्ही ऍक्सेप्ट केली पाहिजे. नाहीतर मला हे हवंय, मी ह्याचा असा आहे, मी त्याचा बॉस आहे, मी त्याचा यू आहे आणि त्यू आहे, हे सगळं ठीक आहे. पण तुम्ही स्वतःचं स्वरूप, वास्तविकता जाणली पाहिजे, फॅक्च्युअल थिंग जाणली पाहिजे. ते इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे, सगळ्यांना क्लिअर आहे? हो. ओके. तबुद्धयस्तदात्मानस्तत्निष्ठास्तत्परायणः गच्छन्त्य पुनरावृत्तिम्
ज्ञान निर्धूत कल्मषः. हरे कृष्णा. योजना माताजी वाचणार. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. एक सेकंद हा माताजी. नो प्रॉब्लेम. काही अडचण आहे का वाचायला, नाही तर दुसरं कोणी. हा वाचते. हा. जेव्हा मनुष्याची बुद्धी, मन, निष्ठा आणि आश्रय हे सर्व भगवंतांवर स्थिर होते, तेव्हा पूर्ण ज्ञानाद्वारे त्याची सर्व कल्मशे धुतली जातात आणि याप्रमाणे तो सहज मुक्तीपथावर अग्रेसर होतो. तात्पर्य: भगवान श्रीकृष्ण हे दिव्य परमसत्य आहेत. श्रीकृष्ण हेच पुरुषोत्तम श्री भगवान आहेत. या उपदेशावरच संपूर्ण भगवद्गीता केंद्रित झाली आहे. सर्व वैदिक शास्त्रांचेही हेच मत आहे. परमतत्व म्हणजे परमसत्य होय आणि तत्ववेत्ते या परमतत्वालाच ब्रह्म, परमात्मा आणि भगवान म्हणून जाणतात. हेच सर्वोच्च परतत्व आहेत. भगवंतांहून अधिक दुसरे काहीही नाही. भगवान सांगतात की मत्तः परतरम नान्यत तस्मिन् दत्तश्च किश्चिदस्ति धनश्चय धनंजय. निर्वेश धनंजय निर्विशेष सॉरी सॉरी ब्रह्माचा सॉरी, धनंजयच लिहिलंय ना. च आहे त्याच्यामध्ये. ठीक हा आहे. धनश्चय हा येस येस. निर्विशेष ब्रह्माचा आधारही श्रीकृष्णच आहेत. ब्रह्मणो ही प्रतिष्ठाहम म्हणून सर्व प्रकारे श्रीकृष्ण हे परमसत्य आहेत. ज्याचे मन, बुद्धी, निष्ठा आणि आश्रय सदैव श्रीकृष्णांमध्ये स्थित आहेत, किंवा दुसऱ्या शब्दात सांगावयाचे तर जो पूर्णपणे कृष्ण भावना भावित आहे, निसंशय त्याची सर्व कल्मशे पूर्णपणे धुतली जातात आणि त्याला परम सत्याचे संपूर्ण ज्ञान होते. कृष्ण भावना भावित मनुष्य निश्चितपणे जाणतो की श्रीकृष्णांमध्ये द्वैत, एकाच वेळी भेद आणि अभेद आहेत आणि अशा दिव्य माताजी वर करता का हा हा. ज्ञानाने युक्त. असे दिव्य ज्ञानाने युक्त झालेला मनुष्य मुक्तिपथावर उत्तरोत्तर प्रगती करू शकतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. धन्यवाद. अचिंत्य भेद अभेद, बघा आपण म्हटलंय तसं. तर ते इथेच जाणतो आहोत की श्रीकृष्णांनाच परमसत्य, की ज्या 10व्या अध्यायामध्ये जेव्हा चतुश्लोकी गीता भगवंतांनी सांगितली, तेव्हा अर्जुनाला सगळं आधीच पटलेलं होतं. पण स्टील अर्जुन सेज, म्हणजे तिथेच कुठेतरी भगवद्गीता संपलीही असती. पण अर्जुनाने भगवंतांना सांगितलेलं आहे पुढे जाऊन की तुम्हीच परमधाम, तुम्हीच परमश्रेष्ठ, परमतत्व, परम कारण, कारणांचे कारण, आणि हे सगळं तुम्ही आहात. हे वेदांमध्ये लिहून ठेवलेले आहे. कारण असित, देवल, ब्रह्मा, त्याच्यानंतर नारद मुनी, वेद व्यास, या सगळ्यांनी लिहून ठेवलेलं आहे, जे तुम्ही मला आता सांगता. आणि प्रत्यक्ष भगवंतांच्या तोंडून येते. अहम सर्वस्य प्रभव, की भगवंत प्रत्यक्ष सांगतायत. हो. आणि म्हणूनच याच्यावरच जे चतुश्लोकी गीता म्हटलंय, की जे 4 श्लोक आहेत, 10.8, 9, 10, 11, जिथे आपल्याला संबंध, अभ्युदय आणि प्रयोजन, की ज्या भगवंतांशी संबंध प्रस्थापित केला जातो, ते आपलं उच्च उच्च असं ध्येय असलं पाहिजे. आणि म्हणूनच याच्यावर संपूर्ण गीता केंद्रित झालेली आहे. हे जाणायचंय आपण. हो, ह्याला मान्यता आहे. ह्याला कुठेतरी कन्व्हिन्स व्हायचं नाही. यू हॅव टू ऍक्सेप्ट इट. कारण हे सगळं जे चाललेलं आहे, म्हणून मग त्याला म्हटलं की 3 टप्प्यामध्ये. आणि म्हणून निर्विशेष ब्रह्माचा आधारही श्रीकृष्ण आहेत. म्हणून ब्रह्मणो ही प्रतिष्ठा, म्हणून सर्व प्रकारे श्रीकृष्ण हेच परमसत्य आहेत, ज्याचं मन आणि बुद्धी, निष्ठा, आश्रय सदैव श्रीकृष्णांमध्ये स्थित आहेत. दुसऱ्या शब्दावर जे संपूर्णपणे कृष्ण भावना भावित आहेत, त्यांची सगळी कल्मशही धुतली जातात. आणि म्हणूनच म्हटलंय की परमतेत्वे आणि परमसत्य हे भगवंत आहेत. त्यालाच म्हटलंय ब्रह्म, परमात्मा आणि भगवान. ज्या दुसऱ्या अध्यायामध्ये भगवंतांनी सांगितलंय की भगवंतांनी सगळ्यांचा स्वीकार केलेला आहे. तर पण ज्यांनी भगवंतांना ब्रह्म म्हणून जाणलंय, जो भगवंतांपासून येणारं चैतन्य आहे, प्रकाश आहे, त्याला ब्रह्म म्हटलेलं आहे. परमात्मा, जे भगवंतांचं वैकुंठातलं रूप आहे, शंख, चक्र, गदा, कमळ, या सगळ्याचं कुठेतरी हिंसा आणि अहिंसा हे दोन्हीही ज्यांनी, की युद्धामध्ये उतरताना ज्यांनी चक्राचा आणि गदेचा उपयोग केलेला आहे. पण जिथे भगवंत शांत, ह्या सांगताना शंख आणि कमळही त्यांच्या हातात आहेत. आणि म्हणूनच असे वैकुंठातलं त्यांचं जे परमात्मा स्वरूप आहे, विष्णूचं रूप आहे, तर त्या प्रकारे तेही रूप ज्यांना जाणलेच आहे, असं अग्रेसर होत जात आहेत. पुढे पुढे त्या अध्यात्मामध्ये जी उन्नती साधते, मग भगवान या रूपाशी जे संबंध प्रस्थापित करतायत, तो भक्त आहे. आणि भगवान हेच रूप सर्वोच्च परतत्व आहे, जे मनुष्य रूप आहे, जे भगवंत पृथ्वीवर अवतरतात, जे द्वापार युगामध्ये अर्जुनाला भगवंतांनी गीता सांगितलेली आहे, श्रीकृष्णाच्या अवतारामध्ये द्विभुजाचं रूप आहे. भगवंत आपल्यासारखेच मनुष्य आहेत, पण याचा अर्थ भगवंत हे मनुष्य आहेत आणि ते तसेच आहेत आणि आपल्यासारखेच आहेत असं नाही. भगवंत हे त्यांच्या इच्छेने प्रकट झालेले, ते अजन्म आहे.
मत्तः परतरम ज्ञान्यत कश्चित असतती धनंजय. धनंजय निर्विशेष ब्रह्माचा आधारही श्रीकृष्णच आहे. मग निर्विशेष जे आहे ज्यांना ब्रह्मामध्ये कुठेतरी जी ब्रह्मज्योती आहे त्याच्यामध्ये विलीन व्हायचं आहे, पण ते कोण आहे? तेही भगवंतच आहे. त्या निर्विशेष अशा ब्रह्माचा म्हणजे ज्या स्वरूप आकार नाहीये ज्याचा, त्याचाही आधार ही भगवंतच आहे. आणि म्हणून चेतो दर्पण मार्जनम हे सगळं जाणण्याची प्रक्रिया कुठे आहे? श्रीकृष्ण भावनेत आहे, जिथे सगळी कल्मश धुतली जातात. तो आरसा स्वच्छ होऊन निघतो, कारण ते ज्ञान क्लिअर होतं हो म्हणून. आणि म्हणूनच असा अचिंत्य भेद अभेद श्रीकृष्णांमध्ये द्वैत आहे, की जे द्वैतवादी, म्हणून द्वैताला म्हटलं की श्रीकृष्ण आणि आपण हे निरनिराळे आहोत. क्वालिटेटिव्हली वी आर सिमिलर बट क्वांटिटेटिव्हली वी आर सेपरेट. एकाच वेळी भेद आणि अभेद, आपलं अस्तित्व हे वेगळं आहे भगवंतांपासून. आपण कुठेही विलीन होत नाहीये त्या भगवंतांमध्ये. आणि म्हणून अशा दिव्य ज्ञानाने युक्त झालेला मनुष्य मुक्तीपथावरती सहज उत्तरोत्तर प्रगती करू शकतो, कारण त्याला दुसरी माताजी, कुठली नाही हो. आवाज आवाज जातोय फारच परत. ब्रेक व्हायला लागलाय. ओके. पूजा माताजी, हॅलो, हरे कृष्णा. हा आवाज ब्रेक व्हायला लागलाय. व्हिडिओ बंद व्हायला करून लागलाय, जरा ठीक आहे. बघूया. आपण व्हिडिओ बंद करून बघूया. आता येतोय क्लिअर? हा, येतोय. ओके, ठीक आहे. सो अशा प्रकारे असा ज्ञानाने युक्त झालेला मनुष्य हा मुक्तीपथावर म्हणजे तो भगवत धामाच्या जाण्याच्या मार्गावरती सहज उन्नती करू शकतो, प्रगती करू शकतो. ठीक आहे, समजतंय सगळ्यांना? येतंय? येस येस कल्म माताजी. कल्मशे म्हणजे कल्मशे काय? म्हणजे कंटॅमिनेटेड, कुठेतरी इम्प्युरिटी जी असते ती सगळी धुवून निघते, त्याच्या मनातले सगळे अशुद्ध संशय धुवून निघते. अशुद्धता, संशय. अशुद्धता, येस, अगदी बरोबर. संशय, ओके. हा. आणि येतो दर्पण मार्जनम म्हणजे तो जो आरसा आहे तो अगदी क्लिअर होतो, कारण ज्ञान क्लिअर होतं तिथे. नॉलेज एनलाइटन्स यू, क्लॅरिटी होते सगळ्या गोष्टींची, हा वास्तविकता काय ते समजतं. आणि मतपरतन ज्ञानात हा श्लोक कशातला आहे माताजी? मत्तः परतरम नान्यत. हा, एक मिनिट, हा तिथे रेफरन्स नाही दिलाय ना काही. मी नाही सांगते हा. दिलेला. म्हणजे ठीक मला आहे, ते आय काय थिंक म्हणायचंय की अजून जायचंय आपल्याला या धनन शब्दाला, पण मी 1 मिनिट सांगते तुम्हाला. हा, 1 मिनिट द्या मला. कारण ते धनंजय आहे का काय, म्हणजे नक्की नाही, 1 मिनिट, त्याचा मला इथे अर्थ काय? थोडस मत्तः परतरस. ज्ञानात किंचित असती हा श्लोक आहे धनंजय 7.7. असणार ते. येस, मला वाटलंच तो 7व्या अध्यायातला आहे, पण थोडासा. 7व्या अध्यायात का? येस, एक बघते मी. हा मला कन्फर्म करू दे. येस, हो. मत्तः परतरम नान्यत कश्चिन दस्तती धनंजय. ते धनंजयच पाहिजे, मी म्हटलं ना, इट्स नॉट हा, धनश्चय. मला तेच माहिती. ओके, धनंजय हा म्हणजे हा. अर्जुनाला धनंजय म्हटलेलं आहे. हो. ज्याने धनाचा कितवा संचार श्लोक आहे केला माताजी? युधिष्ठिरासाठी, त्याला धनंजय म्हटलेलं आहे. मयी सर्वमिदं प्रोक्तम सूत्रे मणिगणा इव. हे धनंजय माझ्याकडून श्रेष्ठ असे, माझ्याहून श्रेष्ठ असे दुसरे कोणतेही तत्व नाही. दोऱ्यात ओवलेल्या मण्यांप्रमाणे सर्व काही माझ्यावरच आश्रित आहे. हे भगवंत सांगतात, की ज्याप्रमाणे अ, सगळे मणी त्या कितवा ओवलेल्या. श्लोक आहे माताजी? हा, कितवा श्लोक आहे तो? 7.7 माताजी. 7व्या अध्यायात यायचंय अजून. 7व्या अध्यायातलेच आहे ना? 7व्या अध्यायातला सातव्या अध्यायात. 7वा श्लोक. सातवा 7वा सातवा. श्लोक. हा, ठीक आहे ठीक आहे. ठीक आहे. सो इथे भगवंत हो. परमतत्वाविषयी सांगतायत, आणि माझ्यापेक्षा श्रेष्ठ असं कोणी नाही. मण्यांमध्ये मणी ज्याच्यात ओलेले आहे, तो दोरा कसा मण्यांना धरून ठेवलेला असतो, त्याप्रमाणे सगळे भगवंतांवर आश्रित आहे. ठीक आहे. हा हा, ठीक आहे ठीक आहे माताजी. विद्या विनय संपन्ने ब्राह्मणे गविहस्तिनी शनिचैव श्वपाके च पंडितः समदर्शिनः. हरे कृष्णा. मृणालिनी माताजी वाचायचंय. हरे कृष्ण मृणालिनी माताजी. वाचू का? हा, वाचू शकता. येस, हरे कृष्ण. विनम्र विनम्र साधू व्यक्ती यथार्थ ज्ञानाच्या आधारे विद्या विनय संपन्न ब्राह्मण, गाय, हत्ती, कुत्रा आणि चांडाळ या सर्वांना समदृष्टीने पाहतो. तात्पर्य: कृष्ण भावना भावित मनुष्य जाती किंवा योनी यामध्ये मुळीच भेद करीत नाही. सामाजिक दृष्ट्या ब्राह्मण आणि चांडाळ हे भिन्न असतील किंवा योनींचा विचार करता कुत्रा, गाय आणि हत्ती हे भिन्न असतील, परंतु विद्वान पंडिताच्या दृष्टीने हे शारीरिक भेद निरर्थक आहेत, कारण ते सर्व भगवंताशी संबंधित आहेत
आणि भगवंत परमात्मा या आपल्या विस्तारित रूपाद्वारे प्रत्येकाच्या हृदयामध्ये स्थित आहेत. परमसत्याचे असे हे ज्ञान म्हणजे वास्तविक ज्ञान आहे. निरनिराळ्या जाती किंवा योनीमध्ये शरीरांचा विचार केल्यास भगवंत प्रत्येकावर सारखेच दयाळू आहेत, कारण ते प्रत्येक प्राणी मात्राला मित्रत्वाने वागवितात आणि जीवनाच्या बाह्य स्थितीचा विचार न करता ते परमात्मा रूपाने प्रत्येक प्राणी मात्रांमध्ये वास करतात. ब्राह्मण आणि चांडाळ यांचे शरीर जरी सारखे नसले तरी ब्राह्मण आणि चांडाळ दोघांमध्येही भगवंत हे परमात्मा रूपाने उपस्थित आहेत. शरीर म्हणजे विविध प्राकृतिक गुणांची भौतिक निर्मिती आहे, परंतु आत्मा आणि परमात्मा हे आध्यात्मिक गुणात्मक दृष्ट्या समानच आहेत. गुणात्मक दृष्ट्या आत्मा आणि परमात्मा समान असले तरी ते परिणामात्मक दृष्ट्या ते समान परिमाण असू पाहिजे शकत अक्षर. नाही. कारण आत्मा हा एक विशिष्ट शरीरातच उपस्थित असतो, तर परमात्मा प्रत्येक शरीरामध्ये उपस्थित असतो. कृष्ण भावना भावित मनुष्याला याचे पूर्ण ज्ञान असते आणि म्हणून तो खऱ्या अर्थाने विद्वान असतो आणि त्याला समदृष्टी असते. आत्मा आणि परमात्म्यामधील समानता म्हणजे दोघेही सच्चिदानंद आहेत, परंतु दोहोंमधील फरक हाच आहे की आत्मा हा केवळ विशिष्ट शरीराच्या मर्यादित क्षेत्रामध्येच चेतन असतो, तर परमात्मा सर्व शरीरामध्ये चेतन असतो. परमात्मा हा शरीरामध्ये कोणत्याही प्रकारचा भेद न करता उपस्थित असतो. हरे हरे कृष्ण. कृष्ण. धन्यवाद. तर इथे सांगितलंय विनम्र साधू व्यक्ती म्हणजे कोण? कृष्ण भावना व्यक्ती, की जो यथार्थ ज्ञानाने काय करतो? एखादा कुत्रा असू दे, एखादा ब्राह्मण असू दे, गाय असू दे, हत्ती असू दे, चांडाळ असू दे, कुठल्याही योनीतला असू दे, कुठल्याही जातीतला असू दे, त्याच्यासाठी तो जाती आणि योनी फरक नाही. म्हणजे मनुष्य योनीत असू दे, पशु योनीत असू दे, कुठल्याही योनीमध्ये असला तरी प्रत्येकाच्या हृदयामध्ये परमात्मा आहे. कारण तो क्षीरोदकशाही विष्णू म्हणून भगवंतांचे जे पुरुषावतार आहे त्याच्यामध्ये भगवंत या अवतारामध्ये प्रत्येक हृदयामध्ये तिथे निवास करतात. आणि म्हणून असा हा ब्राह्मण, हा असा साधू व्यक्ती की ज्याला ती कृष्ण भावना भावित दृष्टी आहे, त्याच्यामध्ये प्रत्येकाच्या मनामध्ये परमात्मा, हृदयामध्ये परमात्मा स्थित असल्यामुळे तो या सगळ्यांना समदृष्टीने बघतो. आणि म्हणूनच या सगळ्यांकडे बघण्याची त्याची जी दृष्टी असते ती एकच असते. कारण का? की परमात्मा रूपाने प्रत्येक प्राणीमात्रामध्ये भगवंत वास करत असतात. जीवाच्या बाह्य स्थितीचा विचार न करता परमात्मा रूपाने प्रत्येक प्राणीमात्रामध्ये परमात्मा वास करत असतात. ब्राह्मण ते चांडाळ यांचे शरीर जरी सारखे नसले तरी ब्राह्मण आणि चांडाळ दोघांमध्ये भगवंत परमात्मा रूपाने उपस्थित आहे. मग तो कितीही वाईट योनीमधला असो, कितीही नीच योनीमधला असो, तरीही भगवंत प्रत्येक जीवामध्ये 84 लक्ष योनींपैकी प्रत्येक जीवामध्ये भगवंत परमात्मा रूपाने तिथे प्रेझेंट आहेत, उपस्थित आहेत. आणि फरक काय आत्मा आणि परमात्म्यातला? कारण ज्या कठोपनिषदामध्ये आपण पुढे जाऊन बघू, त्या कठोपनिषदाला शरीर हे एक झाडाचं रूप आहे आणि या शरीर रूपी झाडावर 2 पक्षी बसलेले आहेत, आत्मा आणि परमात्मा. मग हा आत्मा आपल्या सगळ्या भौतिकतेमध्ये गुंतलाय. परमात्मा काय करतोय? फक्त त्याचं निरीक्षण करतोय. ते आत्म्याचं परमात्म्याकडे लक्षच नाही. कारण आत्मा हा फक्त त्या जीवाशी संलग्न असतो, पण परमात्मा प्रत्येक हृदयाशी संलग्न असतो, प्रत्येक जीवाशी संलग्न असतो. आणि म्हणून हाच फरक आहे. पण आत्मा आणि परमात्मा हे कोण असतात? तर ते एकाच शरीरामध्ये उपस्थित असतात. आणि आत्मा आणि परमात्मा ही गुणात्मक दृष्ट्या, दे बोथ आर क्वालिटेटिव्हली सेम, आध्यात्मिकच आहेत. दे आर स्पिरिच्युअल, पण ते क्वांटिटेटिव्हली नाही, परिमाणात्मक दृष्ट्या नाही. परिमाणात्मक दृष्ट्या आत्मा हा परमात्मा असू शकत नाही. कारण फरक हा आहे की आत्मा फक्त त्या जीवाशी संलग्न आहे. त्या जीवामध्ये, एका जीवामध्ये तो चैतन्य हे करू शकतो, पण परमात्मा हा प्रत्येक जीवामध्ये चैतन्य निर्माण करत असतो. आणि तो आत्म्याबरोबर तिथेच उपस्थित असतो, आत्म्याच्या जोडीला तिथेच उपस्थित असतो, जो सतत आत्म्याचं निरीक्षण करत असतो की आत्मा कशात गुंतलेला आहे. आणि म्हणूनच हे जे ज्ञान दिलेलं आहे हे भगवंतांनी दिलेलं आहे. आणि म्हणूनच तो परमात्मा तिथे बघून तुम्हाला तिथे कुठेतरी
क्लू देत असतो. कुठेतरी आपण म्हणतो ना की आपल्याला कुठेतरी क्लू मिळालाय, कुठेतरी आपल्याला सांगतोय, सिग्नल मिळतोय, कारण आपल्याला त्या गोष्टींचं दाखवलं जात आहे, पण तरी पण आपण हे पाहिजे ते पाहिजे ह्याच्यातच गुंतलेलो असतो आणि त्यामुळे लक्षच नसतं आपलं त्या परमात्म्यामध्ये. आणि म्हणून परमात्मा हा शरीरामध्ये कोणत्याही प्रकारचा भेद न करता, मग ती कुठली जात असू दे, योनी असू दे, परमात्मा तिथे उपस्थित असतोच. ठीक आहे, क्लिअर आहे सगळ्यांना? हरे कृष्ण. हरे कृष्ण. आवाज येतोय माझा नीट? हा आता येतोय, पण मध्ये फारच जरा डिस्टर्बच अच्छा, व्हायला बराच लागला. बराच ब्रेक होत होता का? हो, हो बराच ब्रेक होता आवाज. हो. हो हो, अच्छा. ठीक आहे, आपण काहीतरी बघूया. मी माझं एक second. मी माझं हे लावते जरा, थोडा वेळ आपण हॉटस्पॉट लावते मी. एक मिनिट हा. हा हा. काही वेळेला काय होतंय, ते आपलं हे जातं, वायफायची रेंज जाते त्यामुळे वायफायची तसं रेंज होतं. जाते. Yes. ठीक आहे, बघूया. मी ट्राय दिस. ए सात्विक, यू प्लीज गो ना. प्लीज काळजी घ्या, जरा आवाज म्यूट ठेवा. सॉरी सॉरी. येतोय माझा आवाज? हो. हो, येतोय. बघूया. लेट्स ट्राय. मी कनेक्ट केलंय डिव्हाइस. आता कापतोय का बघा, आवाज येतोय? हा येतोय माताजी आता. येतोय. ठीक आहे, लेट्स ट्राय. हं. ठीक आहे, 19वा श्लोक घेऊया आपण. हं. मग त्यामध्ये तुम्हाला काही हवं आहे का अजून एक्सप्लेनेशन? वरच्या याच्यामध्ये समजलंय सगळं? काही हो जाणून हो. घ्यायचंय? पुन्हा एकदा आता सांगू ब्रेक सगळ्यांना? होतोय. अजूनही ब्रेक होतोय? नाही समजलंय. हो, अजूनही आता मधूनच कट होतोय अच्छा, एक बोलता सेकंद. बोलता. एक सेकंद द्या मला. मी जरा इथे ठेवून बघते. काय इश्यू आहे ते कळत नाहीये, पण मी जरा तो बंद करून चालू करणं गरजेचं आहे. पण मी आता करू नाही शकत आपण. नेटवर्कचाच इश्यू आहे. नाही, ठीक आहे, आपण एक काम करूया, थोडं अजून इकडे घटू.
आता येतोय आवाज? हो हा, ठीक आहे. आपण हो व्हिडिओ जरा बंद करून ठेवूया. क्लिअर आहे आता? हा. हो. हो हो. ठीक आहे, लेट अस ट्राय दिस. कारण ते कनेक्शन थोडं लांब पडत आहे म्हणून कदाचित असेल. ठीक आहे. सो आपण जे आता डिस्कस केलं की ब्राह्मण आणि चांडाळ आणि कुठली योनी असू दे, मग ती गाय, बैल किंवा कुत्रा, यापैकी कुठलीही योनी, की पशु योनी असू दे, मनुष्य योनी असू दे, परंतु तिथे कुठलाही परमात्म्याकडे तिथे कुठलाही प्रकारचा भेदभाव नाहीये. तो प्रत्येकाच्या हृदयामध्ये हा तिथे वास्तव्य असतोच त्याचं. आणि म्हणून आत्मा आणि परमात्म्यामधला हा भेद दाखवलेला आहे, की आत्मा हा फक्त त्या जीवाशी संलग्न असतो, पण परमात्मा हा प्रत्येकाच्या हृदयामध्ये संलग्न आहे. आणि म्हणूनच आत्मा म्हणजे परमात्मा नव्हे. म्हणून ज्या कठोपनिषदाचं मी उदाहरण दिलं, की शरीर रूपी झाडावरती दोन पक्षी बसलेले आहेत, आत्मा आणि परमात्मा. पण हा आत्मा आणि परमात्मा हे समान गुणात्मक दृष्ट्या आहेत, ते दोघंही आध्यात्मिक आहेत, परंतु परिमाणात्मक दृष्ट्या नाही. तो आत्मा हा भौतिकतेमध्ये गुंतलेला आहे, परमात्मा सगळं निरीक्षण करतोय, त्याचं सांगतोय, त्याला क्ल्यू देतोय, पण आत्मा सगळा त्या एन्टँगल्ड आहे. कशामध्ये? भौतिकतेमध्ये, त्रिगुणांच्या प्रभावाखाली आहे. आणि तो भौतिकतेमध्ये गुरफटलेला आहे, कारण कुठेतरी त्याला त्या आध्यात्मिकतेचा विसर पडलेला आहे. आणि म्हणूनच परमात्मा तिथून फक्त निरीक्षण करतो आहे, त्याचं कुठलाही इंटरफिअर करत नाहीये, त्याला ज्ञान देतो आहे. गुणात्मक दृष्ट्या त्याला सांगितलंय की तू आध्यात्मिकच आहे, पण त्याला विस्मरण झालेलं आहे. आणि म्हणूनच त्या आत्म्याला आध्यात्मिक अन्न देण्याची खूप नितांत गरज आहे. इहैव तैर्जितः सर्गो येषां सा. माताजी आवाज नाहीये. पुन्हा नाही येते? आता तर मी नेट क्लिअर आहे माझा ऍक्च्युली. हो, पण माताजी आवाज आम्हाला पोहोचत नाहीये. अच्छा, बिलकुलच येत नाही आता? नाही ना, एकदम ब्लँक होऊन जाते. एक सेकंद. आय डोंट नो काय. काहीतरी हा, काहीतरी बरोबर आहे. नेटवर्कचाच इश्यू आहे, पण तो जरा हम्म. सॉल्व्ह करणं हो, कठीण पूर्ण जाते. गेला होता आता काही आवाज. वेळ आता पूर्ण गेलेला का? ठीक आहे, लेट अस ट्राय. तर ते ऍक्च्युली म्हणजे आता वायफाय व्हिडिओ बंद ठेवून सुद्धा येत नाहीये. येत नाहीये. एक्झॅक्टली. ठीक आहे, आपण एखादा श्लोक घेऊन आजच्या दिवस थांबू. आता आपला पुढच्या वेळेला अध्याय पूर्ण होईल ऍक्च्युली. तर आपण एक श्लोक घेऊया अजून. तर आता हो. येतोय का आवाज? मगाशी येत होता का? अजिबातच आधीचा श्लोक कळला नाहीये? आधीचा नाही, श्लोक कळला. तुम्हाला ठीक आहे. तो कळलाय? ठीक आहे. आपण 19वा श्लोक घेऊया. ठीक आहे का? इथे थांबूया आज आपण. 18 श्लोक झाले, चालेल का तुम्हाला? कारण आवाजाचा थोडा इश्यू येतोय, तर आपण थोडं पुढच्या वेळेला मी आमचा नेट. आवाज येतोय तुम्हाला? हो हो, व्यवस्थित येतोय. म्हणूनच मला गंमत वाटते. आय नो, कधी कधी असं. नेटवर्कचं काहीच सांगता येत नाही. एनिवे, ठीक आहे, आपण थोडे प्रश्न घेऊया. 19 घ्यायचा का? आपण 18 वर थांबूया आज. थांबूया हो का? आणि काही बर. प्रश्न घेऊया आपण पाहिजे तर. आणि जर नेटवर्क जात असेल तर मग उपयोग नाही, मध्ये मध्ये हा. माझा आवाज ब्रेक होतोय. तर आपण आज थांबूया. पुढच्या वेळेला आपले 10 श्लोक आहेत, 10 श्लोक आहेत अजून. चालेल. पूर्ण चालेल. होईल आपला चालेल. अध्याय. ठीक आहे. ओके. तुम्ही इथे हे थांबवते. आणि तुमचे काही प्रश्न असतील तर नक्की विचारा. माताजी, ह्याच्या व्यतिरिक्त विचारलं काही तर चालेल? बोला ना. मी परवा इस्कॉनच्या मंदिरात गेले होते, पुण्यातल्या. मी पुण्यात बर. असते. बरं. पुण्यातल्या कॅम्प मधल्या ह्याला गेले होते. खूप छान सुंदर मंदिर आहे, खूप जुनं आहे राईट. पूर्वीपासून. राईट. आता ते कोंढव्याला नवीनपणे केलंय, पण जुनं त्यांनी ठेवलंय तसंच. हम्म. तर मला तिथे खूपच छान आनंद मिळाला. ते मूर्ती बघून अगदी प्रसन्न, म्हणजे तो मला आनंदातून व्यक्त नाही करता येत, इतकं छान बरोबर. बरोबर. त्याच्यात सामावलाय माझ्यात. तर एक प्रश्न होता की राधाकृष्णांची मूर्तीच्या डाव्या हाताला जे दोन मूर्ती होत्या त्या कोणाच्या होत्या ते मला कळलं नाही. असे हात वरती आहेत ना हो ते? हो हो हा. हो. तर ते चैतन्य महाप्रभू आणि नित्यानंद प्रभू, त्यांनाच गौरनिताई अच्छा. म्हणतो माताजी आपण. तेच. गौर निताई. हा. गौर निताई, येस. अच्छा. त्यांना निताई प्रभू म्हणजे नित्यानंद प्रभू, आणि गौर म्हणजे प्रत्यक्ष भगवंतांचाच अंश असलेले, हा. ज्यांनी हा हरे कृष्णाचा महामंत्र पृथ्वीवर आणलेला आहे, ते हम्म. चैतन्य महाप्रभू, जे प्रत्यक्ष म्हणजे भगवंतांचाच. श्रीला प्रभुपाद म्हणतात तेच का? नाही, श्रीला प्रभुपाद हे आत्ता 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 होते, 1977ला गेले ते. तर श्रीला प्रभुपाद बर. यांनी इस्कॉनची स्थापना केली. पण हे जे हा हा. चैतन्य महाप्रभू आहे ते 500 वर्षापूर्वी पृथ्वी तलावर आले होते. तर ओके त्यांचं मी ओके, तुम्हाला ते पाठवते. आधीच आहेत का? बरोबर. हा, ते ओके. आधीचे, आणि ते भगवंतांचाच अंश असलेले, म्हणजे भगवंतांचंच अच्छा. रूप असलेले
असे हे चैतन्य महाप्रभू ज्यांनी हा हरे कृष्णाचा महामंत्र पृथ्वी तलावर आणला. अच्छा. हा. ओके. आणि त्यांचीच म्हणूनच नित्यानंद प्रभू हे अ, चैतन्य महाप्रभूंच्याच काळातले, आणि जो आपण पंचतत्व मंत्र म्हणतो ना माताजी, हा जय हो श्रीकृष्ण चैतन्य हा प्रभू हा नित्यानंद हा. श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौरभक्त, हो. म्हणजे श्री चैतन्य महाप्रभू आणि त्यांचेच विस्तार असलेले नित्यानंद प्रभू, हा. असे हे दोन्ही की जे कृष्ण आणि बलरामांचा अवतार आहे माताजी, प्रत्यक्ष अच्छा. कृष्ण आणि बलरामांचा. आणि बर. जे श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि, अद्वैत गदाधर आणि श्रीवास, अद्वैत हे शिवांचा अवतार आहेत, हा. गदाधर हे राधाराणीचा अवतार आहे, आणि बर. प्रत्यक्ष श्रीवास ठाकूर हे हा. त्यांचे पार्षद आहेत, सगळे शिष्य आहेत. आणि बर श्रीवास बर. ठाकूर हे नारदांचा अवतार आहे. आणि म्हणून या सगळ्यांचं आपण स्मरण करतो आणि मग आपण महामंत्राची सुरुवात करतो. हा आणि हा म्हणून त्यांच्यामुळे, म्हणजे आपण जेव्हा हरे कृष्ण म्हणतो, की त्या हा हा हरेच्या शक्तीला, म्हणजे हे हा शक्ती मला कृष्णाच्या भक्तीत ठेव, ही हा शक्ती म्हणजे राधाराणी आहे. आणि हा या चैतन्य महाप्रभूंचा जो अवतार आहे तो हा. प्रत्यक्ष राधाराणी आणि श्रीकृष्णांचं, म्हणजे श्रीकृष्णांनी राधाराणीला जाणून घेण्यासाठी की इतकं नितांत प्रेम काय होतं तिचं, की हे कृष्ण पण समजू शकले नाही. आणि म्हणून ते जाणून घेण्यासाठी त्यांनी राधेचे तत्व आणि श्रीकृष्णांचा अवतार, असा तो अवतार आहे. ते तत्व राधेचं आहे, म्हणजे राधेचं प्रेम जाणून घेण्यासाठी हा चैतन्य, म्हणून म्हणून बघा त्यांचा रंग गोरा आहे हा हा चैतन्य महाप्रभूंचा. हा आणि हा. म्हणून कृष्णांचं तत्व, म्हणजे कृष्णांनी राधेचं प्रेम जाणून घेण्यासाठी तो अवतार घेतलेला. अच्छा. हा. असे ती त्याच्या मागची हे, कारण श्रीकृष्ण आणि राधा हे वेगळे नाही. राधा हो राणी ही श्रीकृष्णांची आंतरिक शक्ती आहे, हो हो की ज्याला आपण आळवतो. हरे, हो हो. हरे म्हणजे राधा, ज्याला आपण आळवतो की तू आम्हाला कृष्णाच्या भक्तीत ठेव. म्हणून कृष्णापर्यंत जाण्यासाठी मार्ग राधेपासून आहे. म्हणून राधे राणीला आपण आळवतो हा हा हा. आणि राधेला सांगतो आम्हाला कृष्णाच्या भक्तीत ठेव. हम्म. असं ते आहे. आणि म्हणून ह्या अच्छा. महाप्रभूंचा जो अवतार आहे हा हा प्रत्यक्ष श्रीकृष्णांचा, की ज्यांनी जे गृहस्थाश्रमात पण होते, म्हणजे त्यांची सगळे मी तुम्हाला पाठवीन. जेव्हा गौर पौर्णिमा आता हम्म. येईल ना मार्च मध्ये, तर तेव्हा चैतन्य महाप्रभूंचा तो जन्म, म्हणजे तिथे आपण म्हणतो ना अपिअरन्स डे, तो त्यांचा आविर्भाव दिवस असतो. अच्छा. हा. तर ती साजरी केली म्हणजे ते जाते. चैतन्य महाप्रभू आहेत, म्हणजे हा. डावीकडच्या चैतन्य मूर्ती आहेत महाप्रभू आणि त्या. नित्यानंद प्रभू या दोघांचं तिथे त्या दोन. त्यानंद प्रभू. अच्छा, हे येस. दोन प्रभू आहेत. हा, अच्छा. म्हणजे श्रीकृष्ण आणि बलराम त्यांचे भाऊ, त्यांचे ते हम्म. अ, विस्तीर्ण अवतार आहेत. म्हणजे श्रीकृष्ण प्रत्यक्ष चैतन्य महाप्रभू आणि हा हा. नित्यानंद प्रभू हे बलरामांचा अवतार आहे. अच्छा. ओके ओके ओके. बर बर बर. असं त्यामागची अच्छा. कथा आहे. हा त्याचं हा भरपूर अजून त्याच्यामागची कथा. आणि चैतन्य महाप्रभूंनी हे जे चैतन्य चरितामृताचा जो रेफरन्स दिला जातो, हे प्रत्यक्ष त्याच्या आदी मध्य आणि अंत अशा लीला आहेत. असे बरेच त्यांचे व्हॉल्युम्स आहेत ज्यांनी पूर्ण भगवंतांचं सगळं लिहिलेलं आहे, की जो भगवंतांचा माधुर्य रस, म्हणजे राधाराणी, म्हणजे खूप, म्हणजे आपल्या आकलन शक्तीच्या पलीकडे आहे. कारण जसं आपण म्हणतो भगवद्गीता, भागवत आणि मग चैतन्य चरितामृत आहे, इतकं त्याची भाषा इतकी कठीण आहे आणि ती आपल्या आकलन शक्तीच्या खूप पलीकडे आहे. पण म्हणजे जे जे त्याच्यामध्ये ज्ञान घेतात आणि जे त्या हम्म. पातळीला जातात ते नक्कीच ते आकलन होऊ शकतं. हा तर हा. त्यामुळे ते हळूहळू टप्प्याने म्हणून ते वाचन करावं. बर बर. ठीक आहे. आणि तर आपण हा त्याचं नक्की आता जेव्हा त्याचा असेल ना, म्हणजे आविर्भाव दिवस असेल त्या दिवशी आपण खास त्यांचं सगळं ठेवतो, म्हणजे प्रेझेंटेशन केलं जातं. तर ते मी हम्म. तुम्हाला नक्की, आता असेल मार्च मध्ये ते, तर तेव्हा तुम्ही हो सगळं त्यांचं चरित्र जाणून घ्या. हो हो. धन्यवाद माताजी. हरे कृष्ण, हरे कृष्ण. थँक्यू. अजून कोणाला काही माताजी प्रश्न आहे? हा, बोला माताजी. माताजी आता ही युग तर आपण बघितलीत ना, 4 युग आहेत ही. बरोबर, बरोबर, सतयुग, त्रेतायुग, द्वापार युग आणि हे कलियुग. तर बरोबर. रामायण, महाभारत हे ज्यावेळी घडलं, हा. तर ते कोणत्या युगात म्हणजे हे झालं ते? आ, आता कसं आहे की प्रभू रामचंद्र कुठल्या अवतारात होते? त्रेतायुगात. त्रेतायुगात. हा, त्रेतायुगातला तो अवतार आहे. म्हणजे 7वा अवतार हा प्रभू रामचंद्रांचा आहे. आणि 8वा द्वापार युगातला आहे ना. त्यामुळे प्रभू रामचंद्र हे हे त्रेतायुगामध्ये होते. हा. जे इक्ष्वाकू हे त्यांच्या कुलातील प्रथम महाराज, इक्ष्वाकू महाराज, या मनूचे पुत्र, ज्यांनी मनूनी इक्ष्वाकूला हे ज्ञान दिलं, बरोबर. हा. आणि ते इक्ष्वाकू महाराज हे रघुकुळाचे मूळ आहेत. म्हणून रघुकुळाचा मूळ सत्ययुगातून हा. त्रेतायुगात आणि त्रेतायुगातून द्वापार युगात
म्हणजे आपण म्हटलं ना, ती 28 युग झाल्यावरच्या नंतरच्या द्वापार युगात पुन्हा कृष्णांनी अर्जुनाला हे ज्ञान दिलंय. पण म्हणून इतके वर्ष ते खंडित झालं होतं. इतके युग रादर. आणि म्हणून म्हणजे त्रेतायुगामध्ये प्रभू रामायण. त्रेतायुगात हे रामायण घडलं म्हणजे याचा येस. अर्थ. हा, हा. म्हणजे जे आणि वाल्मिकींनी रामायण दिले आणि प्रभू रामचंद्रांचा अवतार हा त्रेतायुगात. त्रेतायुगातला आणि आपला महाभारत हे महाभारत हे ह्याच्यात द्वापार युगातलं. द्वापार युगात. हा. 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 ओके, ओके. येस. येस. ठीक कारण आहे. भगवंतांनी श्रीकृष्ण कुरुक्षेत्रावर जे घडलं महाभारत, ते सगळं हा. द्वापार युगातच. तेव्हाच भगवद्गीता सांगितली. महाभारताच्याच एक भाग आहे ना भगवद्गीता. महाभारताच्या काव्याचाच एक भाग आहे भगवद्गीता. हा. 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 हो. युद्ध चालू असतानाच हे झालं ना. हो. हो. ते म्हणजे हो. आता हा. भगवंताचं हे आपण सगळे अंश तर आहोत भगवंताचे. हा. तर म्हणजे हे आता सगळे म्हणजे भगवंताची निर्मिती ही सगळी आहेत. तर जे दोष किंवा काय आता सतयुगात पण भरपूर म्हणजे अशी होतीत, लोक होतीत. म्हणजे त्रेतायुग आपण बघतोय ते, तर त्रेतायुगामध्ये सुद्धा ही अशी लोक होतीत की म्हणजे दुष्ट लोक. नाही, ही आपण आता सांगू नाही शकत. सत्ययुगामध्ये लोक लाखो वर्ष जगायची, कारण ती ध्यानामध्ये होती. हो, हो. त्रेतायुगाचा हा. धर्म हा यज्ञ याग करणारा होता. त्याच्यामुळे त्रेतायुग द्वापार युगापेक्षा कलियुग हे महाभयंकर आहे, जे आपण आता बघतोय पुढे पुढे हो. चाललंय ते. हो. नाही, काही त्याच्यामुळे काही माझ्या डोक्यात असं कसं येतं की म्हणजे द्वापार युग त्रेतायुगामध्ये हे रामायण घडलं ना, तर ते हा. त्रेतायुगामध्ये हा. एवढा आविर्भाव झाला नव्हता भौतिक. येस. ह्या येस. 3 गुणांचा हे झालं नव्हतं. नव्हतं पण झालं, तरी पण बरोबर. त्या ह्याच्या सुधामध्ये अशी लोक होतीत म्हणजे आता जी येस. आहेत. येस. अ, आसुरी प्रवृत्तीची लोक ही तेव्हाही होती. हा. हा. द्वापार युगात होती, हा. हा. त्रेतायुगामध्ये कंस होता, सॉरी हा. रावण म्हणजे होता, सगळ्या द्वापार युगामध्ये हा. हा. म्हणजे सगळ्या शिशुपालापासून युगामध्ये कोण ना भगवंताचा द्वेष कोणतरी असे करणारी होती. आहेतच. हा. हा. येस. हा. हा. तामसी वृत्ती आणि असे भगवंतांचे पण त्यांना भगवंतांकडनं मोक्षही मिळाला. कसं आहे ना माताजी, की हो. ही सगळी हो. युग आहेत आणि याच्यामध्ये हो. निरनिराळ्या प्रकारचे लोक हे आहेतच, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे. पण त्या त्या युगाचा महिमा वेगळा होता. आणि द्वापार युगामध्ये सुद्धा श्रीकृष्णांच्या सुदर्शनाने ज्या शिशुपालाचा वध केला त्याला मोक्ष मिळाला, कारण त्यांनी आयुष्यभर श्रीकृष्णांचा द्वेष केला, पण श्रीकृष्णांचं स्मरण केलं कुठल्या त्याच उद्देशाने, कुठेतरी त्याचं स्मरण केलं गेलं श्रीकृष्णांचं, हा. त्यामुळे त्याला हा. मोक्षही प्राप्त झाला. ओके, ओके. हो, अशा हो, प्रकारचे हो. आसुरी वृत्ती होती. त्यामुळे आसुरी वृत्ती ती असेच. मूर्ख, नराधम, आसुरी, राक्षस लोक हे सगळ्याच युगामध्ये आहेत, हे भगवंतांनी सगळ्याच सांगितलेलं आहे. आणि त्या 4 प्रकारचे लोक भगवंतांना कधीच शरण येऊ शकत नाही, कारण ते भगवंतांचा म्हणजे द्वेष करतात. हो, हो. मग म्हणजे ते त्रेतायुगामध्ये पण एवढं म्हणजे चांगल्या माणसांचं प्रमाण जास्त होतं. हा, तर एक्झॅक्टली. ते हा. एक्झॅक्ट. पण ते आता म्हणजे आपल्याला किती म्हणजे किती आपल्याला प्रयत्न करायला पाहिजे असं वाटतं. म्हणजे काही काही अगदी. वेळी म्हणजे म्हणजे आपण या आपलं सुदैव की आपण हा. चैतन्य महाप्रभूंच्या 10,000 वर्षांच्या काळात आलो, म्हणून हा महामंत्र. आणि हा मंत्र हो, म्हणजे हो. म्हणून म्हटलंय ना, हरेर नम, हरेर नम, हरेर नम केवलम, कलौ नास्ती एव गतीर अन्यथा. कारण या मंत्राशिवाय म्हणजे नामस्मरणाशिवाय तुम्हाला काहीही तरणोपाय नाही, दुसरा उपाय नाही. कारण हो, तुम्ही जेव्हा हो, हो. नामस्मरण करता तेव्हा खरोखर मनाची शांती तुम्हाला तिथेच मिळू शकते. कारण कसं आहे ना, की मन चंचल, म्हणजे याच्यामध्ये अर्जुनाने सांगितलं, द्वापार युगामध्ये सुद्धा अर्जुनाला शक्य नव्हतं. द्वापार युगासारख्या वेळेला सुद्धा अर्जुन म्हणतोय की मला या मनाला धरणं शक्य नाही, कारण ते मन वाऱ्यासारखं धावतंय. एक वेळ मी वाऱ्याला पकडू शकेन, पण कारण मन हा तुमचा शत्रू आहे. प्रल्हाद महाराज सांगतात की तुम्ही इकडे तिकडे बाजूला कुठे शत्रू शोधताय, तुमचं मनच तुमचं शत्रू आहे, सगळ्यात मोठा शत्रू आहे. आणि म्हणूनच हा मन बरोबर. तुमचं जेव्हा कलमिशित करतं, कारण मन तुमचं जे आपण दुसऱ्या अध्यायापासून जे ज्ञान घेतो आहोत, की मन, बुद्धी आणि इंद्रिय यांना कंट्रोल करणं, यांना नियंत्रित करणं हे अत्यंत महत्वाचं आहे. आणि या कलियुगामध्ये तेच तर शक्य होत नाहीये. आणि म्हणूनच भिडभीड हो. माणूस भरकटलेला आहे कुठेतरी, म्हणून तो अधःपतन होत आहे. आणि म्हणूनच आपल्याला दिसतंय आता तर कुठल्या थराला, म्हणजे भागवतामध्ये आपण हे सगळं कल्कीपर्यंत सगळं त्याचं वाचायला आपल्याला मिळतं. म्हणून भागवत नक्की ऐका. प्राण चैतन्य प्रभूजी खूप सुंदर सांगतात मंगळवार शनिवार, तर नक्की प्रयत्न करा आणि येत जा तिथे. ठीक आहे माताजी. ठीक आहे, अजून काही आहेत प्रश्न मनात? ठीक आहे, आपण इथे थांबूया आज. हो. ओके.
वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो अनंत कोटि वैष्णव वृंद की जय। श्रील प्रभुपाद की जय। हरे कृष्ण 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 हरे कृष्ण हरे हरे राम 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 हरे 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 कृष्ण। सगळ्यांना आपण शनिवारी भेटू। हरे हरे कृष्ण हरे कृष्ण.